ताज्या बातम्यांसाठी NTV न्यूज मराठीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा। बुलेटला बनावट सायलेन्सर बसवून बुलेटचा आवाज वाढविण्याची आता फॅशनच बनली आहे। जालना पोलिसांनी अशा बुलेट स्वारांना चांगलीच अद्दल घडविली। बनावट सायलेन्सर बसविलेल्या 5 बुलेट जालन्यातील वाहतूक पोलिसांनी जप्त करत बुलेट स्वारांना दणका दिला आहे। बुलेटला बनावट सायलेन्सर बसवल्यानं वृद्ध लहान मुलं यांना याचा त्रास होत असल्याचं कारण देत पोलिसांनी ही कारवाई केली आहे। तर जप्त करण्यात आलेल्या बुलेटला कंपनीचेच मूळ सायलेन्सर ठेवण्यासह कायद्याप्रमाणे दंड भरण्याच्या अटीवरच पोलिसांकडून या बुलेट परत केल्या जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली। शिवाय भविष्यात ही कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचं देखील पोलिसांनी म्हटलंय। संबंधित कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक विनायक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक KS नाडे, पोलीस हवालदार बनसोडे आणि त्यांच्या टीमने केली आहे। आज रोजी जालना शहरात स्टंटबाज बुलेट चालक व कर्कश आवाज करणारे बुलेट हे शहरामध्ये दवाखान्या या ठिकाणावरून जोरात आवाज करून वाहने चालवतात। त्यामुळे लहान मुले, वयोवृद्ध इसम तसेच दवाखान्यामध्ये औषध उपचार घेणारे वयोवृद्ध इसम यांना त्याचा खूप त्रास होतो। याबाबत तक्रारी आलेल्या आहेत। म्हणून माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक साहेब, DYC साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेच्या वतीने आम्ही ही कार्यवाही करीत आहोत। किती बुलेट पकडले? आज रोजी 5 बुलेट लावण्यात आलेले आहेत। तसेच 20 रिक्षा ज्यामध्ये 2 पेक्षा अधिक प्रवासी मिळून आले, त्यामुळे त्या डिटेन केलेल्या आहे। त्यांच्यावर दंडात्मक कार्यवाही करून त्या सोडण्यात आलेल्या आहे। परंतु यापुढे सर्व रिक्षा चालकांनी माननीय कलेक्टर साहेबांच्या आदेशाचे उल्लंघन करू नये। फक्त रिक्षामध्ये 2 प्रवासी असतील। तसेच बुलेट धारकांनी त्यांचे जे बनावट सायलेन्सर लावून कर्कश आवाज करणारे सायलेन्सर आहे ते काढून घ्यावेत। नसता अशा बुलेट्स डिटेन करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल। सर्वांनी याची खबरदारी घ्यावी। जे बुलेट आता पकडलेले यांना कसं सोडणार? यांचे सायलेन्सर बदलून घेणार, त्यांच्याकडून यांचे सायलेन्सर बदलून घेणार, कंपनीचे सायलेन्सर ते लावणार आणि नंतर त्यांना दंडात्मक कार्यवाही करून ती गाड्या सोडण्यात येतील। आणि सदरची मोहीम ही सतत चालू राहणार आहे। सर्व बुलेट स्वारांनी तसेच रिक्षा चालकांनी ह्या आदेशाचे तंतोतंत पालन करावे अशी शहर वाहतूक शाखेच्या वतीने आम्ही विनंती करीत आहोत। काय नाव आपलं? मी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश नाडे। प्रतिनिधी नाझीम मणियार, NTV न्यूज मराठी, जालना।